सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। मुंबई गोवा जानवली महामार्गावर पेट्रोल पंपासमोर शुक्रवारी दुपारच्या सुमारास दुचाकी आणि अर्टिका कार यांच्यात भीषण अपघात झाला। या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून त्याच्या हाताला आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे। मिळालेल्या माहितीनुसार दुचाकीस्वार जानवली येथील पेट्रोल पंपावरून पेट्रोल भरून महामार्ग ओलांडत असताना कणकवलीहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या अर्टिका कारनं दुचाकीला जोरदार धडक दिली। धडकेनंतर दुचाकीस्वार रस्त्यावर फेकला गेला। त्यानं हेल्मेट परिधान केलं असल्यानं डोक्याला गंभीर दुखापत होण्यापासून वाचला। मात्र अपघातात दुचाकीचा पूर्ण चक्काचूर झालाय, तर अर्टिका कारच्या समोरील डाव्या बाजूचं मोठं नुकसान झालंय।